हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 40, कंबर 36.5, बाही 6 इंच, दंडघेर 13 इंच, उंची 14.5 इंच, गळा 6 इंच पुढचा, मागचा 9 इंच या मापाचा कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. यासाठी आपण कार्डशीट पेपरचा वापर करून घेऊयात. आता फ्रंट साईड आणि बॅक साईड आपल्याला कट करायची आहे. त्या अगोदर आपल्याला या ठिकाणी 2 इंचाची पट्टी फोल्ड करायची आहे. 2 ते 2.5 इंचाची तिकडे आपण 2.5 इंचाची पट्टी फोल्ड करून घेऊयात. बॅक साईडला आपण पट्टी खालच्या बाजूला आपण फोल्ड केली आहे. बॅक साईडला आपण ब्लाऊजची उंची आणि घडी काढून घेऊयात. आता या ठिकाणी बघा, छाती 40 इंच आहे, तर आपल्याला 40 इंचाचे 1/4 करायचे, म्हणजेच 10 इंच. आणि 10 इंचामध्ये आपल्याला शिवण्यासाठी एक्स्ट्रा ठेवायचं आहे 1.5 इंच, म्हणजे आपण 11.5 इंचाची घडी घेऊयात. ठिकाणी मार्किंग करून घेऊ 11.5 इंचावरती. यानंतर उंची कट करून घेऊयात. उंची आहे 14.5 इंच, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 15.5 इंचावरती उंची काउंट करायची आहे. आपण एक बॉक्स तयार करून घेऊ. आता आपण या लाईनवरती कार्डशीट पेपर फोल्ड करून घेऊयात. आता एक्स्ट्रा पट्टी आपण ही कट करून घेऊयात. आता आपण अशा प्रकारे फोल्ड करून घेतली, ही बॅक साईडसाठी आणि फ्रंट साईडसाठी. या ठिकाणी आपण गळा रुंदी ठेवणार आहोत 2.5 इंच. तिथून खाली गळा पुढचा 6 इंच. शोल्डर ठेवायचा आहे आपल्याला 6 इंच. यानंतर आर्महोलचा आकार घ्यायचा आपल्याला 6 इंचावरती. आर्महोलला वळण देऊन घेऊयात. त्यासाठी खालच्या बाजूने 1 इंच, वरती 1/2 इंच आणि दोन्हीच्या सेंटरपासून मध्यापासून सेंटर घ्यायचं आहे. मधल्या पॉईंटपासून आपल्याला 1/2 इंच आतमध्ये घेऊन एक वळण द्यायचं आहे. अशा प्रकारे. यानंतर आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊयात. गळ्याच्या साईडला 3.5 इंच आणि आर्महोल साईडला 2.5 इंच. आता हे आकार दोन्ही आपण कर्व लाईनमध्ये जॉईन करून घेऊयात. अशा प्रकारे. यानंतर आता आपल्याला आर्महोलच्या कॉर्नर पासून अंतर घ्यायचे 5.5 इंच.
अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे आणि आर्म होल पासून क्रॉस लाईन ड्रॉ करायची आहे अशा प्रकारे। आता आपल्याला क्रॉस पट्टीवरती आणखी एक माप घ्यायचं आहे, ते माप आपण हा पॉईंट धरून घेणार आहोत या ठिकाणी 5 इंचावरती। आता आपल्याला गळ्याच्या खालच्या बाजूला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे। आपल्याला या ठिकाणी 3 पॉईंट मिळालेत, 1, 2 आणि 3। जो हा पॉईंट जो आहे तो 5.5 इंचावरती, हा 5 इंचावरती आणि हा 1.5 इंचावरती आहे। आता आपण हे तीनही पॉईंट जॉईन करून घेऊयात अशा प्रकारे आणि गळ्याला देखील आकार देऊन घेऊ। आता हे कट करून घेऊयात आपण। आर्म होलची बाहेरची बाजू आपल्याला अगोदर कट करायची आहे। आता आपण हे दोन्ही भाग सेपरेट करून घेऊयात, बॅक साइड आणि आता फ्रंट साइड कट करून घेऊ। कटोरी फ्रंट साइड कट केली आपण। आता बॅक साइडच्या गळ्याला आकार देऊन घेऊयात। बॅक साइडचा गळा आहे 9 इंच, तर तो आपल्याला अर्धा इंच शिवण्यासाठी म्हणून 9.5 इंचावरती मार्किंग करून आकार द्यायचा आहे त्याला। अशा प्रकारे ही झाली बॅक साइड। आता आपण कटोरी कसा वाढवायचा ते पाहूयात। सर्वप्रथम हा कटोरीचा जो भाग आहे आणि आपण या ठिकाणी फोल्ड केली आहे, ती फोल्ड आपण अनफोल्ड करून या ठिकाणी अशा पद्धतीने क्रॉस फोल्ड करायची, थोडी बाहेरच्या बाजूला येईल अशी, आणि उरलेला हा जो कोपरा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे। त्यानंतर आता हा पीस आपण या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवून घेऊ आणि बाहेरच्या बाजूने आउटलाईन करून घेऊया। आता या मापावरती आपल्याला कटोरी वाढवायचं आहे। राऊंड शेप वरून आपल्याला खाली 1 इंचावरती, त्यानंतर गळ्याची जी बाजू आहे ते 1 इंच सोडून द्यायचं आहे आणि उरलेल्या भागाचा निम्मा भाग घ्यायचा, म्हणजे 7.5 इंचाच्या निम्मे 4.25 इंच, आणि या 4.25 इंचावरती आपल्याला कटोरी खाली 3.25 इंचाने वाढवायचं आहे साधारणतः इतका। आता दोन्ही साईड्स चेक करायचे आपल्याला। जरी ते 4.5 इंच आहे तर इकडे 5.5 इंच असायला हवं, यासाठी तो पॉईंट थोडासा खालीवर करून घ्यायचा। अशा प्रकारे आता आपण कट करून घेऊयात। अशा प्रकारे आपण छाती 40 या मापासाठी कटोरी ब्लाउजचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहिलं। बॅक साईड कटोरीची साईड
कटोरी शेजारील भाग. ही आहे क्रॉस पट्टी.